नमस्कार, रुचकर चविष्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करूयात चिकनपासून कुरकुरे. त्यासाठी आपल्याला हवं आहे चिकनचे बारीक कट केलेले तुकडे, हळद, तिखट, मीठ, बेसन, छोटा रवा, त्याला आपण बारीक रवा असे म्हणतो, त्यानंतर आले लसूणची पेस्ट, लिंबू आणि तळण्यासाठी तेल. आता मी हे सर्व साहित्य एकत्र करून घेते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता हे चिकनचे तुकडे घालून घेते. याच्यावरती पिळूयात लिंबू आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. छान असं हे मिश्रण त्याला लावून घ्यायचं या चिकनच्या तुकड्यांना. पाण्याची याला गरज पडत नाही. हा सर्व मसाला मी या चिकनला लावून घेतलेला आहे. आता आपण हे एक अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवू. पाहू शकताय आता या चिकनला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून आपला अर्धा तास झालेला आहे. आता यांना मी काय करणार आहे, एक एक करून तळून घेणार आहे. या ठिकाणी मी तेल तापत ठेवलेलं होतं, तेल आता गरम झालेलं आहे. एक एक करून असे हे तेलामध्ये तळण्यासाठी घालायचे आणि मंदाचेवरती ते तळू द्यायचे, त्यामुळे ते कुरकुरत व्हायला मदत होते. आता मी यांना हलवून बघते. पाहू शकता एकदम सुंदर कलर यांना आलेला आहे आणि हे मस्त असे तळून तयार आहेत. काढून घेऊया आपण. आता प्लेटीमध्ये मी काढून घेतो यांना. आता मी बाकीचे पण राहिलेले सर्व तुकडे तळून घेते. बाकीचे उरलेले तुकडे पण तळूयात आपण. हे राहिलेले तुकडे पण आपले आता मस्त तळून झालेले आहेत. मी यांना पण आता प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपले चिकनचे कुरकुरे तळून तयार आहेत आणि मी तुम्हाला दाखवते की यांच्या आवाजावरूनच तुम्ही ओळखू शकता की हे खूप कडक झालेले आहेत. आणि यांना तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा असंचही खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि ही रेसिपी ट्राय करून पहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल